अनंत टीदे रिफ्रेश हमी। आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडी शहर बॅनरमय झालं होतं। नजर जाईल तिथं, जागा दिसेल तिथं राजकीय पुढाऱ्यांनी बॅनरबाजी केली। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजप नेते विशाल परब, युवा नेते संदीप गावडे यांनी बॅनर लावण्यात आघाडी घेतली। सर्व पक्षांचे बॅनर शहरात दिसून आले। पक्ष फुटीनंतर पडलेल्या गटांमुळे बॅनरांच्या संख्येत अधिकच वाढ झालेली दिसून आली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।